नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत हॉटेल स्टायलान सांबार करचे पळोवया. सांबार करच्याक लागचे सामान: होड तुकडी कटकन घेतिले, कांदे आणि टोमॅटो. कांदे घेतिले तितले टोमॅटो घेवका, थोडे जास्त उरका हे. आम्ही हांगा 3 होड साइज कांदे आणि 3 होड साइज टोमॅटो घेतला. आणि गोड, मीठ, 5 ते 6 काळी मिरी, 1 चमचो तीळ, 1 चमचो उर्दा डाळ, 1 चमचो चण्या डाळ, 1 चमचो जीरा, 1 चमचो खसखस, फण्णे पालो, 8 सुकी मिरसांग, 1.5 चमचो कोथंबर, थोडीशी सोय आणि बारीक कट केलेलो कोथंबरी पालो. आता आम्ही सांबार करच्याक सुरू करूया. सगळ्यात पयली कुकरात टोमॅटो, कांदो, थोडेशे मीठ आणि अर्ध पेल उदक घालून 5 ते 6 सिटी काडून घेया. आता कायली थोडे तेल घालून कोथंबर जरा तांबडी जातपर्यंत भाजून घेवची. हाजे नंतर उर्दा डाळ बी थोडेशे तेल घालून जरा तांबडी जातपर्यंत भाजून घेया. तीळ जरा पुटपुटचा आवाज येतपर्यंत भाजून घेया. चण्या डाळ जरा तांबडी जातपर्यंत भाजून घेया. त्यानंतर जिरे, मिरे आणि फण्णे पालो जरा वास येतपर्यंत भाजल्या पुरो. खसखस अशीच सुकी भाजून घ्या. सुकी मिरसांग थोडे तेल घालून भाजून घ्या आणि लास्टाक सोय 1 मिनिट पर्यंत भाजून घ्या. आत भाजील सामान थोडे वेळ निवच्या सोडा. निविल की मिक्सरा भितर घालून थोडे उदक घालून गंध वाटून घ्या. कांदो टोमॅटो बी 6 सिटी काडल्यानंतर शिजून रेडी असा. सांबार करचे कायलीत शिजेल कांदो टोमॅटो घाला. वाटील मसाल घाला. ह्या सांबाराची स्पेशालिटी म्हळ्यार आम्ही हातूंत तोळी डाळ यूज करनात. कोथंबरी पाल घाला. थोडेशी गोड घाला. उरील मीठ घाला. उदक घाला आणि एक गजगज येवचे दिया. गजगज येईल की वयल्यान 1 चमचो तूप घाला. आता आमगेल हॉटेल स्टायला सांबार इडली आणि वडा बरोबर खावच्याक रेडी असा. तुम्ही भी हो सांबार घरात ट्राय करून कसा म्हण आमकां फीडबॅक कळया. अशीच कोंकणी डिशेस पळोवच्याक आमगे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.